स्वाध्याय वर्ग 8वा विषय विज्ञान पाठ 14वा उष्णतेचे मापन व परिणाम। प्रश्न पहिला ए माझी जोडी कोणाशी? अ गट ब गट। अ गटामध्ये निरोगी मानवी शरीराचे तापमान, पाण्याचा उत्कलन बिंदू, कक्ष तापमान, पाण्याचा गोठण बिंदू। ब गट 296 केल्विन 98.6 अंश फॅरेनहाइट 0 अंश सेल्सिअस 212 अंश फॅरेनहाइट। चला आता अ गटाच्या ब गटाशी जोड्या लावूया। निरोगी मानवी शरीराचे तापमान 98.6 अंश फॅरेनहाइट, पाण्याचा उत्कलन बिंदू 212 अंश फॅरेनहाइट, कक्ष तापमान 296 केल्विन, पाण्याचा गोठण बिंदू 0 अंश सेल्सिअस। कोण खरं बोलतोय? पदार्थाचे तापमान जूलमध्ये मोजतात। पदार्थाचे तापमान सेल्सिअस, फॅरेनहाइट किंवा केल्विनमध्ये मोजतात, म्हणून हे विधान खोटे आहे। उष्णता उष्ण वस्तूकडून थंड वस्तूकडे वाहते। हे विधान खरे आहे। उष्णतेचे एकक जूल आहे। हे विधान खरे आहे। उष्णता दिल्याने वस्तू आकुंचन पावतात। उष्णता दिल्याने वस्तू प्रसरण पावतात व थंड केल्याने आकुंचन पावतात, म्हणून हे विधान खोटे आहे। स्थायूचे अणू स्वतंत्र असतात। हे विधान खोटे आहे। उष्ण वस्तूच्या अणूंची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूंच्या अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा कमी असते। हे विधान खोटे आहे। सर्व वाक्यांपैकी आ आणि ई हे दोन वाक्य खरे आहेत। शोधाल तर सापडेल। तापमापी हे उपकरण तापमान मोजण्यास वापरतात।
उष्णता मोजण्यास कॅलरीमापी हे उपकरण वापरतात. तापमान हे वस्तूतील अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. एखाद्या वस्तूतील उष्णता ही त्यातील अणूंच्या एकूण गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. निशिगंधाने चहा बनविण्यासाठी चहाचे घटक टाकून भांडे सौर चुलीत ठेवले. शिवानीने तसेच भांडे गॅसवर ठेवले. कोणाचा चहा लवकर तयार होईल व का? शिवानीचा चहा लवकर तयार होईल. दोघींचेही चहाचे भांडे आणि चहा सारखाच आहे. म्हणजेच चहाने ग्रहण केलेली उष्णता दोन्ही बाबतीत समान आहे. सौर ऊर्जेपेक्षा उष्णता पुरविण्याचा वेग गॅसच्या बाबतीत जास्त आहे. त्यामुळे आवश्यक ती उष्णता गॅस कमी वेळात पुरवितो. पण सौर ऊर्जेबाबत तसे घडत नाही. म्हणूनच शिवानीचा चहा निशिगंधापेक्षा लवकर तयार होईल. प्रश्न 3. थोडक्यात उत्तरे द्या. वैद्यकीय तापमापीचे वर्णन करा. त्यात व प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीत कोणता फरक असतो? आकृती अ तापमापी, ब वैद्यकीय तापमापी, क डिजिटल तापमापी, ई कमाल किमान तापमापी. वैद्यकीय तापमापीचा उपयोग माणसाच्या शरीराचे तापमान मोजण्यासाठी होतो. या तापमापीत एक काचेची अरुंद नळी असते, जिच्या एका टोकाकडे एक फुगा असतो. त्यामध्ये अल्कोहोल भरलेले असते. नळीची उरलेली जागा निर्वात असून नळीचे दुसरे टोक बंद केलेले असते. ज्या वस्तूचे तापमान मोजायचे असते त्या वस्तूच्या संपर्कात तापमापीचा फुगा काही काळ ठेवला जातो. त्यामुळे त्याचे तापमान वस्तूच्या तापमानाएवढे होते. रोग्याच्या शरीराचे तापमान मोजताना तापमापीचा फुगा रोग्याच्या तोंडात किंवा काखेत ठेवतात. 1 मिनिटात तापमापी काढून त्याचे वाचन घेतात. एका निरोगी मानवी शरीराचे तापमान 37 अंश सेल्सिअस असते. त्यामुळे वैद्यकीय तापमापीत सुमारे 35 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअस या दरम्यान तापमान मोजता येते. आजकाल वैद्यकीय उपयोगासाठी साध्या तापमापीऐवजी डिजिटल तापमापी वापरली जात आहे. प्रयोगशाळेत वापरली जाणारी तापमापी वैद्यकीय तापमापीसारखीच असते, परंतु त्याचा तापमान मोजण्याचा आवाका मोठा असतो. त्याद्वारे 40 अंश सेल्सिअस ते 110 अंश सेल्सिअस मधील किंवा त्याहूनही कमी किंवा अधिक तापमान मोजता येते. दिवसभरातील किमान व कमाल तापमानाचे मापन करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचे तापमापी वापरतात, ज्यास कमाल किमान तापमान म्हणतात.
उष्णता व तापमानात काय फरक आहे? त्यांची एकके कोणती? पदार्थ हा अणूंपासून बनलेला असतो. पदार्थातील अणू सतत गतिशील असतात. त्यांच्या गतिज ऊर्जेचे एकूण प्रमाण हे त्या पदार्थातील उष्णतेचे मापक असते. तर तापमान हे अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेवर अवलंबून असते. दोन वस्तूंतील अणूंची सरासरी गतिज ऊर्जा समान असल्यास त्यांचे तापमान समान असते. तापमानाचे एकक अंश सेल्सिअस, फॅरेनहाइट किंवा केल्व्हिन आहे. उष्णतेचे एकक जूल किंवा कॅलरी आहे. कॅलरी मापीची रचना आकृतीसह समजवा. ही आहे कॅलरी मापीची आकृती. यामध्ये आतील भांडे, बाहेरील भांडे, हवेची पोकळी, उष्णतारोधक कडे, उष्णतारोधक झाकण, ढवळण्याची कांडी, तापमापी या बाबी दर्शविलेल्या आहेत. उष्णता मोजण्यासाठी कॅलरी मापी हे उपकरण वापरले जाते. या उपकरणाद्वारे एखाद्या रासायनिक किंवा भौतिक प्रक्रियेमध्ये बाहेर पडणाऱ्या किंवा शोषित होणाऱ्या उष्णतेचे मापन आपण करू शकतो. कॅलरी मापीमध्ये थर्मास फ्लास्कप्रमाणेच आत व बाहेर अशी दोन भांडी असतात. त्यामुळे आतील भांड्यात ठेवलेल्या वस्तूंतील उष्णता आतून बाहेर जाऊ शकत नाही व तसेच उष्णता बाहेरून आत देखील येऊ शकत नाही. म्हणजे आतील भांडे व त्यातील वस्तू सभोवतालपासून औष्णिकदृष्ट्या अलिप्त ठेवल्या जातात. हे भांडे तांब्याचे असते. यात तापमान मोजण्यासाठी एक तापमापी व द्रव ढवळण्यासाठी एक कांडी बसवलेली असते. कॅलरी मापीत एका स्थिर तापमानाचे पाणी ठेवलेले असते. म्हणजे पाण्याचे व आतील भांड्याचे तापमान समान असते. त्यात एखादी वस्तू टाकल्यास ती वस्तू, पाणी व आतील भांडे यात उष्णतेची देवाणघेवाण होते व त्यामुळे त्यांचे तापमान समान होते. रेल्वेच्या रुळात ठराविक अंतरावर फट का ठेवली जाते हे स्पष्ट करा. रेल्वेच्या दोन रुळात अशा प्रकारची फट ठेवली जाते. अशी फट का ठेवली जाते हे पाहूया. हिवाळ्यात रेल्वेचे रूळ आकुंचन पावतात तर उन्हाळ्यात प्रसरण पावतात. म्हणजेच तापमानाच्या बदलानुसार रेल्वेचे रूळ आकुंचन व प्रसरण पावतात. त्यामुळे त्यांची लांबी कमी जास्त होते. दोन रुळांमध्ये फट म्हणजेच अंतर ठेवले नाही तर रुळांना प्रसरण होण्यास जागा मिळणार नाही व ते वाकडे होतील. त्यामुळे अपघात होईल. म्हणूनच अपघात टाळण्यासाठी रेल्वे रुळात ठराविक अंतरावर फट ठेवली जाते. वायूचा
व द्रवाचा प्रसरणांक म्हणजे काय हे सूत्रांद्वारे स्पष्ट करा. वायूला ठराविक आकारमानही नसते. वायूला उष्णता दिल्यावर त्याचे प्रसरण होते. परंतु वायू एका ठराविक आकाराच्या बाटलीत बंदिस्त केलेला असल्यास त्याचे आकारमान वाढू शकत नाही व त्याचा दाब वाढतो. त्यामुळे दाब स्थिर ठेवून वायूचे प्रसरण मोजले जाते. अशा प्रसरणांकास स्थिर दाब प्रसरणांक म्हणतात. तो पुढील सूत्राने दिला जातो. V2 इक्वल टू V1 इन ब्रॅकेट 1 प्लस बीटा डेल्टा टी. येथे डेल्टा टी हा तापमानातील बदल असून V2 व V1 ही वायूची समान दाबावरील अंतिम व आरंभीची आकारमाने आहेत व बीटा हा वायूचा स्थिर दाब प्रसरणांक आहे. द्रवाला ठराविक आकार नसतो, पण त्यांना ठराविक आकारमान मात्र असते. म्हणून आपण द्रवाचा घनीय प्रसरणांक पुढील सूत्राप्रमाणे लिहू शकतो. V2 इक्वल टू V1 इन ब्रॅकेट 1 प्लस बीटा डेल्टा टी. येथे डेल्टा टी हा तापमानातील बदल असून V2 व V1 ही द्रवाची अंतिम व आरंभीची आकारमाने आहेत व बीटा हा द्रवाचा प्रसरणांक आहे. या पाठाच्या आत विचारलेली प्रश्न व स्वाध्याय आणि उपक्रमातील राहिलेल्या प्रश्नांची उत्तरे पाहूया पुढील भागात.